समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। गुरु श्री स्वामी समर्थाय नमः। ओम सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः। ओम सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः। सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः। ओम सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः। ओम सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः। सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः। ओम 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 सद्गुरु श्री स्वामी। नमस्कार, मी विजय नारायण गावकर, गाव घारपी, श्री स्वामी समर्थ। ही स्वामी समर्थांची आम्ही व्हिडिओकडे पूजा करता करता हे आज विश्व निर्माण झालेलं दिसते सगळ्यांना। आमचं जुनं घर होतं त्यावेळी आमची व्हिडिओकडे त्या खोलीमध्ये पूजा चालायची। त्यावेळेला जो पावा म्हणतात त्या पाव्यातून एक औदुंबराचं रोपटं आलं होतं आणि आम्ही पाठीमागे जाऊन त्याला पाणी किंवा असं फूल घालायचं। नंतर ते हळूहळू रोपटं वाढायला लागलं, त्याचं एक मोठं वृक्षामध्ये रूपांतर झालं। त्यानंतर त्याच्या पुढे औदुंबराला, त्याच्या पुढे गाला असे 180 औदुंबर आले, 180 औदुंबर आले। आणि त्याच्यानंतर आम्ही ब्राह्मणाकडे की ते आमच्या ग्रामदेवतेकडे चौकशी केली, तर ते म्हणाले की एक वृक्षांची विधी असते त्याप्रमाणे तुम्ही ते होम हवन करून काढू शकता, पण स्वामींच्या पाठीमागे जो औदुंबर आलेला आहे त्याला तुम्हीच काय आम्ही हात घालू शकत नाही। त्याला हात घालून त्याच्या खाली जे तत्व आहे त्या तत्वाची भरपाई करून कोण देणार? हा प्रश्न त्यांनी मला विचारला। त्यावेळेस आम्ही
चौकशी अंती ते होम हवन करून ते सर्व औदुंबर आम्ही ब्राह्मणाद्वारे वगैरे आम्ही ते काढले. एक भगवं वस्त्र, भगवी झोळी आणि त्याच्यामध्ये भगव्या झोळीमध्ये एक कलश. मग ते होम हवन करून ते मंत्र वगैरे म्हणून त्या प्रत्येक रोपट्याकडे हे करायचे. आपण ते नवीन हत्यारवर आणून ते काढले आणि काढून नंतर एक रोपटं त्या कलशामध्ये ठेवू लागले. असे 180 औदुंबर होते. नंतर आम्ही ते हा जो औदुंबरचा तुम्हाला दिसणार आहे आणि तुम्ही बघितलेला आहे त्याच्यासमोर आम्ही ठेवले आणि सांगितलं की समजा शिवाजीच्या बायका किंवा अन्य कोणतरी असे येतात गाडीतून वगैरे असे येतात त्यांना म्हणजे त्याचं पालन आम्ही करू शकत नाही, म्हणून ही शक्ती तुमच्यामध्ये एक ओटून घ्या म्हणून आम्ही सांगितलं आणि नंतर आम्ही ते स्वच्छ पाण्यामध्ये सोडले. आता कुठेतरी आता औदुंबर एखादा रोपटं दिसला आम्हाला तर स्वामींना नमस्कार करून मीच काढतो असं झालं आहे. आणि हे त्या औदुंबराचं रूपांतर एका वटवृक्षामध्ये झालं. आजही लोक तिथे येतात आणि नतमस्तक होतात, आपल्या समस्या मांडतात, मनोगत किंवा मला सांगतात किंवा आपलं मनोगत व्यक्त करतात. तिथे आपली समस्या स्वामींना मनातून सांगतात आणि नंतर त्यांना त्यांची समस्या दूर होते. हा अनुभव आहे थोडा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. खाली सोड, पुन्हा पी. श्री केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. खाली सोड, डोळ्यांना लाव. गोविंदाय नमः, विष्णुवाय नमः, मधुसूदनाय नमः, श्रीकृष्णाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, बुद्धिज्ञानाय नमः, सिद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, नारायणाय नमः, सिद्धाय नमः, जनार्दनाय नमः, प्रियाय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. बघ कपड्यात पिंजर लावून घे. सर्व मंगल देशी सर्वात कार्तिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवता ब्रह्मा, कुलदेवता ब्रह्मा, ग्रामदेवता ब्रह्मा, चांद्रदेवता ब्रह्मा, वास्तुदेवता ब्रह्मा, रेतदेवता ब्रह्मा, सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अभिगमस्तु सुपकटे गते कपिलो गजगदकालं बोलते उद्योग नाटक नाटक बालचंद्र गजानन राधेश दामन तदेव ग्रंथदेव तारावंदनबलदेव विद्याबलदेव बलदेव लक्ष्मीपदेव अवस्थित संपराजय ॲक्च्युली जे आता आम्ही ज्या घारपी गावात जे श्री स्वामी समर्थांचं जे स्थान आहे तिथे आलो. ते आमचे मित्र श्री वैभव घाडी यांनी अगोदर आम्हाला या स्थानाबद्दल माहिती करून दिली आणि त्यांच्या अगोदर आम्ही इथे आलो. आणि खरोखरच इथलं वातावरण जे नयनरम्य आहे, गोव्याची जे वातावरण आणि म्हणजे जी दागदुग असते कामाची दागदुग, ते इथं आलं की खरंच मनाला अक्षरशः शांती भेटते. आणि एक मागच्या वेळी मी इथं आलो होतो तेव्हा एक चमत्कार बघायला भेटला आम्हाला की जेव्हा आमची आरती चालू झाली आणि आरती चालू होता तर आमचे वास्कोचेच एक स्वामी भक्त इथे आले होते आणि त्यांच्या आरती करता त्यांच्या अंगात स्वामी समर्थांचं जे हे होतं ना व्यक्तिमत्व ते त्यांच्या अंगात झालं आणि खरोखर आम्ही धन्य झालो की सहजासहजी असं होत नाही. पण त्यावेळी आरतीच्या वेळीत स्वामी समर्थांनी त्यांच्या रूपातून आम्हाला एक दर्शन दिलं. खरोखरच मला म्हणजे न विसरण्यासारखं असं हा
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं वन्दादितं गगनसदृशं सर्वमर्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदीर्घाभिभूतं भावातीतं विमलरहितं सद्गुरुं नमामि सद्गुरुं नमामि चौरेश स्वामी समर्थ त्यांनी आपल्या तिकडे पेढे ठेवलेले असतात, त्यामुळे केळी ठेवलेली असतात, ते पाहून करून घ्या. त्यांच्याकडे त्या मुलांकडे, त्यांच्या बुद्धिमत्तेकडे, त्यांचे शरीर हवय सुदृढ करून, त्यांच्या बुद्धिमत्ता तेज करून, त्यांच्या कुटुंबात काही करणे, देवदेवस्ती, तांत्रिक मांत्रिक भूत पिशाचं चाळू कोणीतरी सोडलेलं असतं, त्यांची उदरगत त्यांचा उत्कर्ष होऊ नये म्हणून ते केलेलं असतात. तर स्वामी समर्थ ह्या क्षणापासून त्या दूर करून स्वामी समर्थ त्यांची इच्छित मनोकामना पूर्ण करा. तुमच्याकडे प्रार्थना करा. जरी वास्तुदोष असलो पितृदोष ग्रहदोष निवारण करून आज स्वामी शिव पारकर सावंतवाडी आमचा पूजा साहित्याचा व्यवसाय आहे. काही कारणामुळे यांच्याशी माझ्या मित्राबरोबर भेट झाली आणि घारपीला स्वामी समर्थांचा मठ आहे, आपण जाऊया सोबत असं म्हटल्यामुळे आम्ही एक दिवस असं ठरवलं आणि आलो. तिथे आल्यानंतर आम्हाला असं वाटलं की हे आंबोलीसारखं थंड हवेचं ठिकाण आहे, खरंच उंचावर आहे, वळणावळणाचे रस्ते आहेत आणि ते आल्यानंतर अप्रतिम वाटलं. तर त्याचमुळे आज स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे.
मला वाटलं की आमचं एक दुकानाचं उद्घाटन करायचं होतं, पारकर सुगंधालय म्हणून. म्हटलं स्वामी समर्थांच्या प्रगट दिना दिवशी ओपन करूया. योगायोग असा झाला की मला करायचं होतं या प्रगट दिना दिवशी आणि स्वामींना मला इकडे बोलवायचं होतं प्रगट दिना दिवशी. मला त्यांनी तिथे आज करायला दिलं नाही. स्वामी प्रगट दिना दिवशी माझी सोय त्यांनी कालच केली. काल त्यांनी दुपारी 3 वाजता मला भटजीने दुपारी 12 वाजल्यापासून मागे लागले, ते आज येतो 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 करून. आमची तयारी काय झाली नव्हती. मग का कोण जाणे स्वामी समर्थांच्या कृपेमुळे ते 3 वाजता भटजी आले. आम्ही एकमेकाला सांगून लगेच तिथलं त्या दिवशी काल ओपनिंग केलं आणि मग मला आज त्यानिमित्ताने इथे यायला मिळालं. नाहीतर माझी इथे आज उपस्थिती नव्हती. स्वामी सुद्धा इथले गावकर म्हणून जे चालक आहेत, गुरु आहेत इथले, ते बघून मला खुश झाले. ते म्हणाले बघा तुम्ही काल आज ओपनिंग करणार होतात आणि आज तुम्ही माझ्याकडे आला, तुमचं कालच काम झालं. असे यांचे चमत्कार आहे. आणि असे बरेच चमत्कार आहेत की दुसऱ्याला कुणाला अडीअडचण झाली तर आम्ही त्यांना सांगतो की स्वामी समर्थांचं नाव घ्या. बस नुसतं नाव घ्या तुम्ही. तुमचे स्वामी कुठले काय असू दे, तुम्हाला काय वाटलं तर घारपीला स्वामी समर्थांचा मठ आहे. काही त्यांची अपेक्षा नाही, तुम्ही नुसतं येऊन नमस्कार करा, बस तुमचं काम झालं. माझं नाव आयुर्वेदिक डॉक्टर विलास मोहन गावडे. प्रॉपर आम्ही फणसकोल, राहायला सावंतवाडी येथे आहे. खारपी येथे लहानपणापासूनच स्वामी समर्थांची खूप आवड होती. त्या नामस्मरणातून बरेच काही अनुभव सांगायचे म्हणले तर एवढे चमत्कारिक अनुभव आहेत की सांगता सांगता कमीत कमी 2 दिवससुद्धा जातील एवढे मोठे अनुभव आहेत. तरीसुद्धा एवढे चमत्कारी अनुभव असे आहेत की एक व्यक्ती आहेत शिरोड्याचे, भगवान गावडे म्हणून, त्यांचं कोल्ड्रिंक आहे. त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झालेल्या होत्या. त्या व्यक्तीला आम्ही आयुर्वेदिक औषध चालू केल्यानंतर सहज मी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या घारपीला एक मठ आहे स्वामी समर्थांचा, त्या ठिकाणी जाऊन तुमचं गाऱ्हाणं सांगा आणि त्याच्यानंतर तुम्ही चमत्कार बघा. तर त्या व्यक्तीने इथे येऊन गाऱ्हाणं सांगितल्यानंतर त्या व्यक्तीचा चमत्कार एवढा झाला की तो आज कमीत कमी 5 वर्ष झाली तो व्यक्ती कुठलेही औषध न घेता, दोन्ही किडन्या फेल असलेला व्यक्ती फक्त स्वामींच्या नामस्मरणावरती जिवंत आहे. औषधं थोडीफार आपली चालू आहेत पण त्या औषधांपेक्षा जास्तीत जास्त नामस्मरणाचा खूप मोठा प्रभाव त्या व्यक्तीवरती आहे. त्याच व्यक्तीचा मुलगा, त्याला मूल होत नव्हतं तर त्याला फक्त त्यांना मुलगा हवा होता. तर त्यांनी स्वामींकडे, त्यांची सूनबाई गरोदर राहिल्यानंतर स्वामींकडे गाऱ्हाणं घातलं. बऱ्याच ठिकाणी दाखवलं होतं, डॉक्टर घाबरत होते, प्रेग्नेन्सी राहील की नाही ही शंका होती. पण तरीसुद्धा अशा ह्याच्यामध्ये त्यांना मुलगाच झालेला होता. इथं ज्यावेळी आले होते तेव्हा आम्ही सांगितलं होतं की तिला मुलगाच होणार आहे. आणि ही चमत्कार फक्त स्वामीच करू शकतात. अशक्य शक्य करतील स्वामी, ते फक्त स्वामीच करू शकतात, बाकी इतर कोणी करू शकत नाही. धन्यवाद. मी ऐश्वर्या पिंगुळकर. आज मी इथे स्वामी समर्थांच्या गारपी ठिकाणी आली आहे. आज स्वामींचा प्रगट दिन आहे, त्यानिमित्त आम्हाला खूप चांगला योगायोग आलेला आहे इथे येण्यासाठी. ही स्वामींचीच कृपा आहे.
मी मूळ गोव्याचा वैभव घाडी. ॲक्च्युली ही जी जागा आहे घारपी ती माझ्यासाठी नवीन आहे. म्हणजे लहानपणापासून आम्ही इकडे आमचे जे विजय मामा जे आम्ही इकडे होते माझे मामाच लागतात, पण आम्ही पहिल्यापासून इकडे यायचो. पण स्वामी समर्थाचा मला खरं ह्या भेटला तो इथून येऊन, पण त्याच्या अगोदर मी शिवोलीला एक मठ आहे आमच्या तिकडे, तिथं मी स्वामी समर्थाला दररोज गुरुवारी तिकडे जायचो मी. पण मग इथं आमच्या जेव्हा आम्हाला इथं मामाकडे यायचो तेव्हा इथं आमची सुरू झाली आणि इथून फक्त मी फक्त एक प्रामाणिक फक्त एक म्हणजे माझं काही हे नसतं, म्हणजे मला म्हणजे मनात इच्छा धरून मी कधी इथं आलेलो नाही आहे. फक्त माझ्या परीनं मी माझे मित्र आणि माझे काही परिवार आहे त्यांना फक्त मी माझ्या इथं एक स्वामी समर्थाची त्यांच्याशी मी हे करून माझ्या परीनं मी ती फक्त एक सेवा म्हणतो आणि तेवढंच मी मानतो. आणि ती नमस्कार, हांव विश्राम गवडे रावता घारपी, पण कामाच्या निमित्तान आमी म्हापसा आसता. तेका लागून हांगा आमी मठांत आमच्या घारपी गांवाचो स्वामी समर्थ यांचो मठ आहा. थंय आमी अशे प्रोग्राम आसले कितें मठाचे कितें आसले काय आमी हटकून येता. सांगपाचें एक म्हणजे कितें, हांगा कोरोना जाल्लो, ज्या टायमाक कोरोना जाल्लो, कोविड-19 त्या टायमाक आमी तेवटेन उरलेले, आमकां येवपाक चान्स मेळोंक ना. गेटीर ते बंद आसले, खूब कितें कितें आसलें. पण त्या टायमाक आमी कितें करताले, देवाचें नांव म्हणजे गांवदेवीचें नांव, तशेंच हांगा मठाचे स्वामी समर्थ मठ आहा तेंचें नांव घेवन आमी थंय रावले. आनी आमी दादाक फोन करून सांगताले की तर स्वामींच्या कृपेन देवीच्या कृपेन आमकां वेवस्थीत थंय बरें दवर, परत आमी रिटर्न जेन्ना घरा येता तेन्ना आमकां बऱ्या भशेन दवर. आनी कितें हांगा आमी देवा कडेन कितें ना कितें दवरतले अशें आशा बाळगून आमी तांकां सांगताले आमच्या हितून गाराणें घाल आनी कितें तरी सगळे जे लोक भायर आहात तांकां बरी बुद्धी दी, बरी रावंक थंय म्हणजे कोरोना पासून मुक्त दवर. आनी हे अशें घडलें. जेन्ना आमी परत रिटर्न हांगा येयले तेन्ना आमी हांगा देवीन, आमच्या गांवच्या देवीन आनी हांगा स्वामी समर्था कडेन जी मागणी मागलेली ती आमी हांगा हे करून दवरली. आनी आमकां बरें दिसलें. हांगा स्वामी समर्थ कितेंय आसलें कसलोय कितें हात मारलो, अडचणी आसलो आनी स्वामी समर्थाचें नांव घेतलें जाल्यार आपलो कार्यक्रम म्हणजे आपलें जें कितें आहा मनाभावेन तें परिपूर्ण जाता. हें एक आमचें सांगपाचें म्हणजे मेन उद्देश. बरें. गीता गवस, मी हॉटेल व्यवसायात आहे. मी एक स्वामी भक्त आहे आणि पण तिथपर्यंत पोचायला एक माध्यम मिळावं लागतं, मार्ग मिळावा लागतो. तसं मला एक वडीलधारे माझ्या परिचयाचे आहेत नाना, जे मला काही म्हणजे असं चांगलं मार्गदर्शन करतात. त्यांच्या माध्यमातून मला इथपर्यंत येता आलं घारपीला स्वामींच्या मठात आणि खूप चांगले अनुभव आले. आणि म्हणजे काही सांगावं लागत नाही. इथे आल्यापासून काही जर अडचणी आल्या अशा तर मी अडचणीत आहे हे म्हणजे अगोदरच स्वामी जाणतात आणि सगळं काही म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याचं मला उपाय मिळतो. आणि खूप प्रसन्न वाटतं. इतक्या लांब आहे कोलगाव टू घारपी, तरी पण असं काही त्रास जाणवत नाही यायला. आणि बरं वाटतं इथे आल्यानंतर. जेवढं शक्य होत असेल तेवढा आम्ही इथे येतो, काही कार्यक्रम असतील काय असतील. बाबा पण खूप कोऑपरेटिव्ह आहेत आणि स्वामी भक्त आहेत. त्यांचेही मला खूप चांगले अनुभव आले. जेव्हा मी अडचणीत असते तेव्हा म्हणजे त्यांना आपोआपच समजतं. आणि मी अडचणीत असते तेव्हा त्यांचा फोन येतो की मला त्यावेळी प्रश्न पडतो की ह्यांना कसं काय कळलं की मी त्रासात आहे. पण मी असं काही सांगत नाही, म्हणजे अडचणी बोलून दाखवल्यावरती आणखीन वाढतात असं म्हणतात. पण ते असे जाणतात आपोआपच आणि लगेचच मला मग सोल्युशन मिळतं त्याचं काही वेळाने किंवा दुसऱ्या दिवशी. म्हणजे मला एक चांगलं माध्यम मिळालं आहे, म्हणजे भक्ती मार्ग मिळाला आहे आणि बरं वाटतं. श्री स्वामी समर्थ. मी उमेश नाईक, आमचं गाव घारपी. घारपी मठ म्हटलं की स्वामी समर्थ आणि आमचे विजयदादा हे गेले जवळपास 40 वर्ष स्वामी सेवेत आहेत आणि त्यांच्यामुळे ही आम्हाला स्वामी नामाची गोडी लागली. म्हणजे विजयदादा गावात कुठेही जावं, ते लहान मुलं भेटली तरी श्री स्वामी समर्थ हे त्यांच्या मुखात नाही येतात
आणि सांगायचं म्हणजे अनुभव भरपूर आहे सांगायला स्वामी समर्थांबद्दल. म्हणजे बरेचसे भाविक इथे येतात. म्हणजे जे स्वामी समर्थांचं मूळ स्थान आहे अक्कलकोट, तिथे ह्या मठाची नोंद झालेली आहे. त्याच्यामुळे जी त्यांची 6 महिने जी हे चालते पालखी चालते ना, ती वर्षातनं इथे पण येते. स्वामी समर्थांची पालखी पादुका इथे, त्यामुळे वर्षातनं इथे 4 महत्त्वाचे प्रोग्राम होतात. एक स्वामी समर्थ प्रगट दिन, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती आणि स्वामी समर्थ निर्वाणाचा दिन. त्याच्यामुळे आणि प्रत्येक गुरुवारी अन्नदान होतं. या प्रोग्रामासाठी म्हणजे दूरवरनं, मुंबईवरनं, गोव्यावरनं बरेचसे भाविक येतात. आम्हाला पण ह्या इथले बरेचसे अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही स्वामींच्या सेवेत सदैव हजर असतो. अनुभव सांगायचा झाला तर माझी बहीण, तिचा मुलगा एकदम म्हणजे अशा कंडिशनमध्ये होता की आम्ही सर्व आशाच सोडली आणि मी येऊन दादाला सांगितलं की स्वामींना असं असं सांग. पण काय चमत्कार झाला की त्याच्यामुळे स्वामीमुळे आमचा तो प्रेम म्हणजे माझा भाचा साईबाबाची फेरी आली आली हो आली साईबाबाची फेरी भला करेगा अल्लाह तेरा भला करेगा अल्लाह भला करेगा अल्लाह तेरा भला करेगा अल्लाह आज तुम्हारी अंदरी आली हो आली साईबाबाची फेरी आली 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 आली हो आली साईबाबाची फेरी Oh,